2 चुंचीचा काय 4 पंखाचा आणि 4 पायाचा पक्षी कोणता असतं सांगा. गरम आहे मला. सर आधी चहा घेऊ बरं आपण. दाढी तरी हो दे ना माझी. तुम्हाला चहा पाजून मी लगेच 100 देतो की हे बघ काय माझे माय बापा हे बघ ही 100 घेऊन जा बरं तू आता बिंदास मोकळा हो. त्या साहेबाला गोड्या लावला आम्हाला बी जाऊ आणि तू जा बरं. लग्न फिगन तर नाही दुसरं करायला. कुठलं पहिली चीन आणि कुठलं दुसरं काय करू. नाना मास्तर कपडा द्यायला ना नाना मास्तर ते ठेवला म्हणजे ती काय भाऊ हा काम आहे मला. मी जातो बघ. अय यार तू का पळायला आता जातो काम आहे महत्वाचं. मानक्या कुत्र्या कुत्र्या मानक्या मानक्या कुत्र्या तसं नाही ना कुत्र्या मानक्या. अरे मानक्या कुत्र्या अहो ते कुत्रा होता ना अरे मानक्या आणि कुत्र्यात काय फरक आहे? कपडे काढ. तुला का घेतो का भेटेन. अरे ही नाही कापडे. हा कोणची कापड सांग त्याला. ती मला तिथं बसला होता तो चोरलेले कपडे. फटकाडी तर दिल कायला चोरले तिने. मग कुणीच्या पिशवीत मिळालेले कपडे तो नाही का चोरून नेली. मूर्ख आहेस का तू. हा मागून आलो कोण. मी आलतो. पिशवी शेजारी पिशवी ठेवली कोण. मॅच ठेवली होती. उचलून पळून घेऊन गेला कोण. मीच गेलतो. हा, चोर तू त्या आईला. तुझ्या मायला दिल्या चल दिल्या चल तर हा, का बघ, बघ. ओ, उभा करा. उभा करा. घंटा गाडीत दिनेनं कचरा टाकाय पिशवी आणली होती. ती पिशवी बदल झाली काय की बघा नाना. तुम्ही जावा बरं. चालू करू नको. आता काय करा माहितीये का जोवर ही तुमची कापड येत नाही तोवर ह्याची अंगावरली कापड करा. ओ गरीबावर अन्याय. अन्याय मग काय तर दोघं लागलो माराया. तुला आणि कापड टेलर बघ कापड दे कापड नाही तर बुट्टानच मारेन.